Savala Panduranga Deva. E Rukmini. Ha. Rukmini jai Shuddhamati. Ha ha. Madle vadil Bhimakraje Vittalaje Sasri Raja. Sri Sant Janabaicha Sansar. तर आपण निघालो आत मध्ये आता जनाबाईची गोदडी वाकळ इथे भुयार आहे हे भुयार तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीपक स्वागत करतो तुमचं परत एकदा आपल्या आजच्या नव्या व्लॉग मध्ये. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळची म्हणजे तरी 11 वाजले ते आता. आणि चला, झालं उरकलं तुझं, चला आम्ही निघालो आता लवळला. काम आहे हे महत्वाचं. माझं नाही, तुमचं काम आहे. माझं काय, तुमच्या कामासाठी मला न्यायला लागला. नाही नाही नाही, माझं काय काम नाही. चल, घेतलं काय घ्यायचं ते. आई ताते येतील आज मला, पण आपण निघालो आता लोळा. गायींची जागा एकदा बदलू पडतो. जाता जाता गायींची जागा बदलली आणि कोळ्याचं जाळं बघा हातावर माझ्या. हे रेशीम निघता निघत नाही लवकर. चला, काय नाही ते नाही, काय कर, गरीब आहे काय, ले वाडावाडी करत नाही. बांधली राधा शाळा सुटली तुझी, किती वाजता सुटली? बर, भात केलता काय शाळेत, खाल्ला का? बर, गोड होता का तिखट होता? तिखट होता काय भात, आवडतो का? काय काय देते शाळेत? अजून पिपळ कुठला तिकडं बाल्या म्हणतो की अजून काय नाही पंढरपूर. तर मित्रांनो, आपण पंढरपूर मध्ये आलोय आणि हे आहेत आदिनाथ भोसले गोपालक आहेत. त्यांनी बऱ्याच गायी खटकाच्या गाड्यातनं, हा म्हणजे त्यांच्या म्हणजे कापाय निघालेल्या गायी ह्यांनी बऱ्याच सोडवून त्यांनी त्यांचं पालन केलेलं. तर आपण आता तिकडे निघालेलो आहे. तर मित्रांनो, आपण आलो गोपाळपुरामध्ये आणि पंढरपूर मंगळगडा रोडवर ही गोपाळपूर आहे आणि इथं संत जनाबाईचं मंदिर आहे. इथं गोपाळ कृष्ण भगवंत दोन्ही रूपात देव, पांडुरंग आणि कृष्ण आठवा अवतार देवाने संपवला आणि मग विठ्ठल वगैरे. इथून पाहिलं तर पांडुरंग अवतार आहे, इथून पाहिलं तर श्री कृष्ण भगवंताचा अवतार आहे. देवळा चरणी देव एका पायावरती उभे आहे, म्हणून पहिल्यांदा गोपाळपुर मग पंढरपूर आहे. अंडे असते बाय, गोपाळ काल असतो ना, दही अंडे असते. ज्ञानेश्वर महाराज तुकाराम पालखी येतील ना, ते तर काला करायसाठी होते. एक तर काला झाला ना, मग इथून वारी पूर्ण होते. इथं पंढरपुरात गोपाळपूरला एकदा पाया पडलं का, 365 वेळा काशी केल्याचं पुण्य, एकदाच फक्त भगवंताच्या पाया पडला. बरोबर आहे. हॅलो, आलो एक मिनिट, आलो. तिथं एक मोठं चाफ्याचं झाड आहे, पिवळा चाफा आहे, लय मोठं झाड आहे. हे रुक्मिणी आहे, रुक्मिणीची आई शुद्धमती मधले वडील भीमकराजे विठ्ठलाचे सासरे राजा भीमक म्हणजे भीमाशंकराचा अवतार, म्हणून हे शिवलिंग या ठिकाणी पाचशे पांडवांनी अभिषेक केलेलं ठिकाण. रुक्मिणीचा दे रुसवा निघण्यासाठी म्हणून त्यांना त्यांच्या आई वडिलांनी या ठिकाणी भेट दिली. श्रीकृष्णचे सासरे म्हणजे राजा भीमा, आई शुद्धमती म्हणजे सासू, म्हणून या ठिकाणी रुक्मिणीचं जे चेहरा आहे ते या इकडे या दक्षिण बाजूला आहे आणि श्रीकृष्णाचं जे आहे ते पूर्वीला आहे. इकडे गोपाळपूरला पहिलं मंदिर कृष्णाचं आणि नंतर रुक्मिणीचं असं हे अशी प्रदक्षिणा असते मंदिराला. त्याच्यामध्ये हे महत्वाचं ठिकाण म्हणजे रुक्मिणीचं माहेर. पांडुरंग रुक्मिणी या ठिकाणी रुसून बसली, आई वडिलांनी भेट दिली, वारे पूर्ण करायचे हे ठिकाण. सर्व संतांचं माहेरघर म्हणते ते गोपाळपूर, हे सुरुवात इथून आहे. गोपाळ काला गोड झाला, गोपाळाने गोड केला, येठोबा आपल्या घराशी आला म्हणते ते ठिकाण. कृष्णाचं मंदिर पाठीमागे
आता आपण निघालेलो आहे संत जनाबाईचा संसार बघायला. तर मी पहिल्यांदाच आलो आहे इथं, त्यामुळे मला सगळी उत्सुकता लागली कसं आहे काय आहे ते. आणि आपल्याला सगळं मार्गदर्शन करतात हे गोपालक भोसले साहेब, श्री संत जनाबाईचा संसार. चूल आहे आणि हे गौरे आहे का? बर हे काटवट भाकरी करायचं. ही सगळं संसार जनाबाईचा बघा. ही सगळे उतरले अजून काय माहिती काय द्यायचं? तर इथं संत जनाबाई त्यांचं जात आहे इथं हे अशा पद्धतीनं. आणि जात्याला पूर्ण पितळाचं आवरण दिलेलं आहे. आतमध्ये ओरिजिनल जात असं होईल जनाबाईचं जात आहे. वाडा सावळा पांडुरंग देव विठ्ठल झाला वेडाव सकुवा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तर आपण निघालो आतमध्ये आता जनाबाईची गोधडी वाकड. इथं भुयार आहे, या भुयारात आपण आतमध्ये निघतो. संत जनाबाईची वाकड हे संत जनाबाईची वाकड अजून सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. तर बघून घ्या सगळ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनाबाई विठ्ठल आणि हे विठ्ठल आहेत आणि हे जनाबाई संत जनाबाई त्यांच्या भेटीसाठी आलते. हां त्यावेळेस त्या टायमात. हां तर हे मंदिर आहे आणि आता आपण चाललोय पाळणा, कृष्णाचा पाळणा. जय का जय आता आपण पाळण्याकडेच निघालोय ना. आता पाळणा श्री कृष्णा पाळणा ज्यांना मूळ बाल होत नाही ते इथून दर्शन करणे. बर नमस्कार. हा थोडी माहिती द्यायची. हा कृष्णाचा जन्माष्टमीचा पाळणा आहे, वारी पूर्ण करायचे ठिकाण आहे. नवसाला पावतो कृष्णाचा पाळणा आहे. भक्तिभावानं आलेले जुडे असेल तर दोघं वाढतात, एकटे असते तर एकटे. इच्छा पूर्ण करतो कृष्ण असं हे गोपाळ पुरुषोत्तम महत्व. पाळणा आतमध्ये आहे ते दिसतो ही पाळणा आहे आपला. हा तर आपण वर निघालेलो आहे आता संपूर्ण पंढरपूरचा परिसर दिसतो आपल्याला. मंदिराच्या वर आलेलो आहे आपण. हे मंदिर आहे आणि हा मंदिराचा परिसर आहे. हे दिकमला तेलवाटला असते इथं आणि हा मंदिराचा पूर्ण परिसर आणि समोर जे दिसतं हे पंढरपूर मंदिर. ते समोर लांब आता इथं दिसणार नाही. तर ही समोरचा भाग आहे ती पंढरपूर आहे आणि ही उजव्या हाताला थोडसा स्पष्ट दिसणार तुम्हाला ही नदी आहे चंद्रभागा. पुरातन काळातलं मंदिर. हां हे मंदिर एकदम जुनं आहे, एकदम जुनं दगडी बांधकामातलं मंदिर आहे आणि अजूनही कुठं कुठं सुद्धा तुम्हाला पडझड दिसणार नाही, सगळं अजून व्यवस्थित आहे. मंदिराचं दर्शन देवाचं दर्शन झाल्यावर आता आपण पायऱ्या उतरून खाली निघालो. समोर जो रोड दिसतोय तो मंगळवेढा रोड आहे. तर आता आपण आलोय गोशाळेमध्ये आणि इथे गायी आहेत, बऱ्याच गायी आहेत इथं तुम्हाला बघायला मिळेल. ही सगळी गोशाळा. तर पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
जय श्रीराम। मी गोरक्षक आदिनाथ गजेंद्र भोसले। आपली गोशाळा आहे श्री गोपाळनाथ गोशाळा। 14 ते 15 वर्ष संस्थेला पूर्ण झाली। 14 ते 15 वर्ष संस्थेला पूर्ण झाली। आता एकूण किती गाय आहेत तुमच्या इथं? आपल्या एकूण 50 पेक्षा जास्त गाय आहेत। 50 गाय आहेत, सर्व भाकड गाय, सगळ्या भाकड गाय आहेत। तर मला एक विचारायचं होतं, ह्या गायी सगळ्या कुठून म्हणजे कुठनं आल्या? आता ह्या गायी एकही गाय विकत नाही आली, महत्त्वाची गोष्ट। आणि दुसरी गोष्ट, या ज्या गायी जे कत्तलाला चालले असते कापण्यासाठी, अशा बऱ्याचशा गायी आपण आडून आपल्या पोलीस बांधव आणि काही गौरक्षक मित्र परिवार यांच्या सर्वांच्या सोबत घेऊन या सर्व गायी कापायला चाललेल्या आडून आपण आपल्या गोशाळेत संभाळले। श्री गोपाळनाथ गोशाळा, गोपाळपूर, पंढरपूर, आपल्या भोसले महाराजांची गोशाळा आहे, त्याच्या वडिलांची। तर मला सांगा, ही जी गोशाळा चालू केली, कधीपासून चालू केली? साधारणपणे आपल्या या गोशाळेला 15 ते 17 वर्ष पूर्ण झाले। आपल्या संस्थेला 15 ते 17 वर्ष पूर्ण झालेले। ते हे ह्यांच्या मातोश्री आहेत आमच्या आणि हे मदत करत असतील तुम्हाला कायमस्वरूपी। आमचे वडील होते, वडिलांचं निधन झालं 6/10/2023। साधारणपणे 15 दिवस झाले असतील वडिलांचं निधन होणं। तर हे जे गायी आहेत ह्या गायींना वैरण लागते, तुमच्याकडे तर कुठली जमीन नाही, जागा नाही, काय नाही, तर ह्यांचं कसं करता तुम्ही, कसं बघता? सध्या हा तुम्ही प्रश्न विचारलाय, हा सर्वात मोठा प्रश्न आहे। कारण आम्ही स्वतः कोणताही शेतकरी असू द्या, त्यांना 10 एकर शेती असेल तर तो कोणताही शेतकरी 10 गायी पळवू शकत नाही। आपल्या देशी गायी बरोबर 50 पळायचा का तुम्हाला दुधामुळं, पण एकही शेतकरी 50 एकराचा बागायतदार 10 गायी 5 गायी पाळू शकत नाही, पाळू शकत। आता दुसरा तुम्ही प्रश्न विचारला, महत्त्वाची गोष्ट होती, आपली संस्था, या संस्थेला नाही कुठली मालकी, हा काही जमीन आहे नाही, आमच्या आजोबा पंजोबा किंवा आमचं स्वतःची काही इस्टेट असा कोणताच भाग नाही। आणि सरकारचा हा कोणत्याही निधी स्वरूपात किंवा मदत स्वरूपात अजूनपर्यंत कोणतीही मदत नाही। तरीसुद्धा आपण आपल्यासारखे काही गौरक्षक, काही समाज बांधव आणि सर्वांच्या मदतीनं कोणी वर्गणं देतात, कोणी गायांसाठी चारा देतात, काय कोणी बांधकामासाठी निधी देतात, सर्वांच्या मदतीतून ही पूर्ण संस्था चालू आहे। 15 वर्ष झाले, 17 वर्ष होऊन मी 15 ते 17 वर्ष आसपास कालावधी, एकही पूर्ण महाराष्ट्रातली सर्वात कमकुवत गोशाळा म्हणजे आपली श्री गोपाळनाथ गोशाळा। तर मित्रांनो, मला एक तुम्हाला सांगायचं आहे की आपल्याकडं पण 3 गायी आहेत आणि 3 गायींना चारा किती लागतो, चारा मी काय काय करतो हे तुम्ही सगळं बघताय। तर एवढ्या इथं जवळजवळ 5-50 गायी आहेत इथं, ह्या गायींचं कुठली ह्यांना जमीन नाही, जागा नाही, काय नाही, तरी हे ह्यांचा सांभाळ करतात। आणि विशेष म्हणजे ह्या गायी दूध देत नाही, त्या ह्या गायी भाकड आहेत, त्या कसाबाला विकलेल्या गायी लोकांनी आणि कत्तलखान्याकडं चाललेल्या गायी ह्यांनी ते ट्रक टेम्पो अडवून त्या गायींची हे सांभाळणी करतात। मला तुम्ही सांगा, कुठलाच फायदा नाही ह्यातनं, फक्त गोरक्ष म्हणजे गायीची रक्षा करणं हीच एवढा धर्म ह्यांचा आणि एवढंच ह्यांचं उद्दिष्ट आहे। तर मला एक सांगायचं मित्रांनो, आपण आपल्या जीवनामध्ये बरेच पैसे कमवतो आणि बरेच पैसे खर्च करतो, तर अशा गोपालकांना ह्या गायी सांभाळण्यासाठी मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मदत केली पाहिजे मित्रांनो, कारण की हा आपला धर्म आहे, गायी ही आपली माता आहे। तर ह्याच्यासाठी माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी तुमच्या इच्छेने ह्यांना थोडीशी मदत करावी। तर मित्रांनो, ह्यांना तुम्ही थोडीशी मदत करा आणि तुमच्या इच्छेने गायी तुम्हाला जी देणगी द्यायची गायीच्या चाऱ्यासाठी, तर ही गायी बघताय तुम्ही, त्या गायींचा चाऱ्याचा लई मोठा प्रश्न आहे। आणि आजचा व्हिडिओचा उद्देश माझा पंढरपूरला येण्याचा एवढाच होता की ही जी गोशाळा आहे त्या गोशाळेचं तुम्हाला दाखवायचं होतं। आणि तर तुमचा नंबर सांगा। मी आदिनाथ गजेंद्र भोसले, माझा नंबर 96/04/65/65/75। आमचे मोठे बंधुराज आहेत, म्हणजे भाव आहेत, विजय गजेंद्र भोसले यांचा नंबर आहे 96/65/65/04। तर ही तुमचा फोनपे नंबर आहे? फोनपे नंबर आहेत, संस्थेचा अकाउंट नंबर आहेत, असे याप्रमाणे। तर मित्रांनो, ज्यांना कोणाला मदत करायची गायींना, त्यांनी कृपा करून मदत करावी। तुम्हाला जेवढी इच्छा आहे तुमची तेवढ्या पद्धतीनं गायीच्या चाऱ्यासाठी, हे बघा एक गाय, ह्यातनं कुठला फायदा नाही, ह्या सगळ्या भाकड गायी आहेत, त्या कुठल्या गायी दूध देत नाही, त्या वयस्कर, आपली कशी म्हातारी गाय आहेत तशा ह्या सगळ्या वयस्कर म्हाताऱ्या गायी आहेत, त्या ह्यांना चाऱ्याचा लई मोठा प्रश्न आहे। महाराष्ट्रामधली सर्वात कमकुवत गोशाळा
महाराष्ट्रातली सगळ्यात कमकुवत गोशाळा प्रत्येक गोशाळा आपली बसते महाराजांची गोशाळा आहे. आमचे वडील जवळजवळ 65-68 वर्षातून त्यांचं निधन झालं. पूर्ण त्यांचा जीवन प्रवास हा फक्त आणि फक्त गायसाठी आणि आपल्या धर्मासाठी यांचं पूर्ण आयुष्य त्यांनी ह्यात पूर्ण वाहून गेले. त्यांनीच आम्हाला हे प्रेरणा दिली की आपलं जे जीवन आहे, जीवनात माणूस किती जर कमवलं काही घेऊन जात नाही, काही घेऊन जात नाही, पूर्ण फक्त कर्तव्य आपलं चांगलं असावं. बरोबर. मरताना माणूस चांगलं मिळाला फाईन कुठं तरफडून आपलं म्हणजे पुण्य चांगलं केलं तुम्ही उठा बसणं मारता. बरोबर. महाराजांचं असं झालं, महाराज हा महाराज यांनी ध्यानास्थ बसलेले रात्रीच्या 12-12:30 आसपास गोष्ट आहे. ध्यानास्थ बसलेले आणि त्यांनी महाराजांना फक्त एकच उचकी आली, त्या एका उचकीत त्यांना सर्व जगाला त्यांनी रामराम केलं. अखेरचा निरोप त्यांनी दिलेला आहे. त्यांनी तुम्हाला फक्त गोपाल म्हणजे गायींचं रक्षण करायचं, त्यांचं पालन पोषण करायचं एवढं शिकवलं. एवढं शिकवलंय. तुम्हाला दुसरा कुठला सोर्स नाही का? संरक्षण नाही, कोणाची मदत अशा पण नाही, पण संरक्षण काय भाग नाही. संरक्षण आम्ही गाय, आमचं सर्वेक्षण आहे, गायचं सर्वेक्षण आपण करतोय. पंचगव्य झालंय का तुमचं? हा, पंचगव्य मी कोर्स कम्प्लीट केलाय. बरं. गायीच्या शेणापासून ह्याच्यापासून गोमूत्रापासून काय तुम्ही उत्पादन तुमचं का? पंचगव्य सर्व बनवतो आपण, बनवतो अर्क. प्रत्येक आजारवरती अर्क आहे, नश्य साबण, दंतमंजन, त्वचारोगावरचे साबण असतील, असे बरेच फिनाईल. आपण गोमूत्रापासून फिनाईल बनवतो आपण, पूर्ण विदाउट केमिकल पण. आणि आपले जेवढे पंचगव्य प्रोडक्ट आहेत सर्व आणि सर्व विदाउट केमिकल आहेत. आणि काळाची गरज आहे, आयुर्वेदाकडे चला. आपले दादा संदीप दादा भगत यांचा मोठा चॅनल आहे, आपली माती आपली माणसं माती म्हणून. सर्वांनी आयुर्वेदाकडे चला, पंचगव्याकडे वळा, काळाची गरज आहे सध्या. बरोबर आहे, बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला यांच्यापाशी साबणं मिळतील, नस्य मिळेल म्हणजे नाकात सोडायचं गायीच्या तुपापासून बनवलेलं नस्य मिळेल. बरंच जे प्रॉडक्ट ह्यांनी सांगितलेलं, तुम्ही ते जरी विकत घेतले तर ह्यांना बऱ्यापैकी मदत होणार आहे. तर ह्यांचा नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे. तर फुल नाही फुलाची पाकळी आपण सगळ्यांनी मदत केली पाहिजे. जय गुरुदेव. जय. तर मित्रांनो, आपण आता गावाकडच्या वाटेवर थांबलेलो आहे. आपल्याला जायचं आता घरी आणि ह्या नदीचा शेवटचा निरोप घेऊ आणि घरी जाऊ.